कणकवलीमध्ये नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी आता जोर धरू लागली आहे। पालकमंत्री स्वतः नितेश राणे हे आता या मैदानात उतरले आहेत। घरोघरी व्यापारी आज व्यावसायिकांची भेट घेतली आहे। साहेब काय सांगाल, आज तुम्ही बऱ्याच व्यावसायिकांची देखील भेट घेतली आहे, कसं वातावरण काय? नाही, हे तुमच्यासाठी व्यावसायिक असतील, मतदार असतील, आमच्यासाठी आमचं कुटुंब आहे। गेली 10 वर्ष यांचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतात। आज मी तिसऱ्यांदा निवडून आलेलो आणि हे बेलवलकर कुटुंब असेल किंवा कणकवलीचं प्रत्येक कुटुंब हे राणे कुटुंबच आहे आणि म्हणून त्यांचे आमच्या वडिलांबरोबर असलेले 90पासूनचे संबंध, एक नातं आणि माझ्या आणि त्यांच्यामध्ये निवडणुकीच्या पलीकडे असलेला एक चांगला संवाद आहे। हे स्वतः रोटरी क्लब आमच्या कणकवलीमध्ये अतिशय चांगले कार्यरत आहे आणि म्हणून निवडणूक हे आम्हाला कणकवलीचा विकास करण्यासाठी एक अतिशय उत्तम साधन आहे। जेणेकरून आणि आमच्यामध्ये संवाद एवढा चांगला असल्यामुळे उद्या आमचा समीर असो किंवा आमचे सगळेच नगरसेवकचे उमेदवार निवडून आल्यानंतर नेमकं ह्या कणकवलीमध्ये काय हवं आहे हे सांगणं आणि एक दुसऱ्याला हक्काने समजवणं एवढं अतिशय पोषक असा आमच्यामध्ये संवाद असल्यामुळे आम्ही प्रचार हा शब्द आमच्या नात्यामध्ये आणणार नाही। विरोधक भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली करूया असं सांगणारा देत, काय सांगाल त्यांना? तुम्ही माझ्यापेक्षा आमच्या बेलवलकर साहेबांनाच विचारलं पाहिजे की किती भयमुक्त आहे कणकवली आमची, आहे का? भ्रष्टाचारमुक्त आहे का? आमच्या समीर नलावडे जी असतात आणि त्यांचे सर्वच सहकार्यांनी काम केलेलं आहे, हे समजून काम केलेलं आहे, काम दिसतंय। आज कणकवली बदललेली आहे, प्रकल्प दिसत आहेत। मी तुम्हाला त्या रस्त्यांवर जाऊन उभं करू शकतो, त्या प्रकल्पांच्या समोर जाऊन उभं करू शकतो, आमच्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलकडे घेऊन जाऊ शकतो, आमचा स्पोर्ट्स क्लब ते घेऊन जाऊ शकतो, मी सगळी कामं दाखवू शकतो आणि म्हणून प्रत्येकाच्या तोंडी हेच आहे की काम आम्हाला दिसतंय आणि आता आमच्या अपेक्षा वाढल्या आहेत। 5 वर्षामध्ये मी आमदार असताना अगर माझ्या नगरसेवक आणि नगराध्यक्षाची टीम एवढी चांगलं काम करू शकते तर मग आता तर मी पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री आहे, आता तर ह्यांच्या अपेक्षा वाढल्याच पाहिजे आणि त्या सगळ्या अपेक्षा आम्ही पुढच्या 5 वर्षात पूर्ण करणार। दुसऱ्या बाजूला संदेश पारकर यांच्या पाठीमागे निलेश राणे उभे आहेत, कसं बघताय? शेवटी तो त्यांच्या शहर विकास आघाडी म्हणून त्या लोकांनी घेतलेला निर्णय, कोणी कोणाबरोबर उभं राहावं, कुठल्या पक्षाने। बघा, एक लक्षात घ्या, निलेशजी त्या पक्षाचे नेते आहेत आणि तो पक्ष शहर विकास आघाडीच्या मध्ये आहे आणि म्हणून पक्ष त्या शहर विकास आघाडीमध्ये असल्यामुळे प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने प्रचार करण्याचा मोकळा अधिकार आहे। मी त्या दिवशी पण बोललो, म्हणून त्याच्यात काहीच चुकीचं नाही। काय मतदारांना आव्हान करायचं होतं? विकास हाच महत्त्वाचा मुद्दा आहे। जसं मी त्या दिवशी बोललो, आम्हाला विकासाचा दुसरा टप्पा या पुढच्या 5 वर्षामध्ये पूर्ण करायचा आहे आणि मी कॅबिनेट मंत्री असल्यामुळे, मी पालकमंत्री असल्यामुळे निधीचा प्रश्न आता सुटलेला आहे। कारण का तुम्ही ऐकलं, शहर विकास आघाडीचे पण नगराध्यक्षाचे उमेदवार काय बोलतायत, आम्हाला निधी पाहिजे तर आम्ही पालकमंत्र्याकडेच जाणार। तर मग अगर तुम्ही शहर विकास आघाडी म्हणून अगर तुम्ही निधी मागायला पालकमंत्रीकडे जाणार असाल तर मग भारतीय जनता पक्षाला थेट मतदान करायचं आणि पालकमंत्र्याकडून निधी घ्यायची, मग अशाला इकडे तिकडे मतदान करायला पाहिजे। आमचे कणकवलीचे मतदार सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे की समीर नलावडेला मत म्हणजे नितेश राणेला मत, समीर नलावडेला मत म्हणजे पालकमंत्री सिंधुदुर्गला मत, समीर नलावडेला मत म्हणजे देवेंद्र फडणवीसांना मत, समीर नलावडेंना मत म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना मत, समीर नलावडेंना मत म्हणजे आदरणीय राणे साहेबांना मत। हे चांगल्या पद्धतीने आमच्या कणकवलीच्या जनतेला माहिती आहे। धन्यवाद सर। पालकमंत्री नितेश राणे सांगितलेलं आहे की समीर नलावडे यांना मत म्हणजे भाजपला मत आणि ते सर्व राणे कुटुंब असेल किंवा भाजपच्या नेत्यांना मत आहे, मग समीर नलावडे यांना निश्चित म्हणजे होतील असं त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे। साहिल बागवेसह उमेश बुतडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।